थांब थांब चालू झाला. हा चालू झाला. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आता आपली सगळी माणसं इथे अवेलेबल आहेत आज, म्हणून लाईव्ह सेशन चालू केलं आहे. कारण की तुम्हाला सगळ्यांची ह्याचं नातं याच्याशी काय आहे, त्याचं नातं काय आहे ते सगळं माहिती पुढून द्यायचं होतं, म्हणून सगळ्यांना थांबून ठेवलं आहे. हो ती बघा, ही बघा, हे आमचे काका 2 बॉडीगार्ड ठेवून उभे आहेत आणि ही बाकी सगळी आपली टीम खाली बसली आहे. ती हो इथं जायत होता, टाइम झालो त्या घरात जायचं, त्याचा टाइम झालेलो हा, तर लाईव्ह साठी थांबलेला होता. काय कोणाक होय गो मग तात्ता चला आता बाबल्यापासून सुरुवात. हा यो बाबलो उर्फ मुकेश घाडी. हा थांब आणि त्याच्या बाजूक आता पिंक्या. आणि त्याच्या बाजूक आता पिंक्या. हा त्याची मोठी बहीण. हा थांब 3 ऐक रे ऐक. हा आणि ह्या पुणग्या आता सगळ्यांना माहित आहे, ही 2 नंबर बहीण आणि ही पुष्पा ही 3 नंबर बहीण. म्हणजे ही 1 2 3 आणि ह्या चौथा, ही 4 सक्की भावंड आहोत. हा आणि ही अरे कोणाक माहिती नव्हता पुष्पा पूनमचा कोण, पुष्पा बाबल्याचा कोण, पुणग्या बाबल्याचा कोण, हे त्यापेक्षा आज सगळ्यांका. थांबा तुझी बायको आधी दाखव. हा ही वर्षा बाबल्याची बायको. हा हे सगळ्यांनी मागे उभे राहा जरा. एक पटकन गो उठ चल पटापट, टाइम नाही आहे एवढं. गो पुष्पा आहे बस पटकन. चला हा हा म्हणजे कोणाक तर पटापट कळा सगळ्यांका. हा म्हणजे सगळ्यांका एकत्र एकदाच काय तर कळत. सगळ्यांची आज घोळलेले होत टायमात मिस्टर. चला पटापट सगळे बघतात. व्हिडिओ ब्लर आहे थोडा. हो नेटवर्क मध्ये थोडा व्हिडिओ ब्लर आहे. पंकज चल पटकन. अरे एक फोटो घेऊचा फक्त, माहिती देऊची आहे नंतर नाही, पुन्हा नाही तुका घेऊचा. हे पुष्पाचे मिस्टर. आता चला लाईनीत एकदा उभे राहा फक्त. हा मग काय झाला. ए बस पुणग्या बस पटकन. पुणग्या गो. ते झाला. ए बसा आता दिसत. चल जाऊ दे. हा आंघोळ तशी पण करू. खाली बस, ते दिसत नाही. चल अगो खाली बस. कसं उभ्या कशा राहत मग. हा आता म्हणजे सगळ्यांका एकदम परफेक्ट. हा यो बाबलो, ती मागे आहे ती बाबल्याची बायको. या पिंक्या, ते पिंक्याचे मिस्टर फ्रॉम वयुंडे. हा ते आज एकादशी आहे, विठ्ठलासारखे राहुलेत एकदम. हा या पुणग्या गो वर बघ. आणि हे पुणग्याचे मिस्टर आणि या पुष्पा. हे सगळ्यात जास्त डिमांड होती ती यांका. हे पंकज घाडी, ते आतापर्यंत कधी दिसत नव्हते. आणि ते मागे थांबा, त्यांना झूम करून दाखवूया. हे खलनायक. हे सगळ्यांचे पप्पा प्रदीप घाडी. आणि हिअर आय एम, मी विनय घाडी. माझी बायको मुंबई कसला. मग तुमच्या सगळ्यांचे दाखवलं ना. तर मी या सगळ्यांच्या काकांचा मुलगा. मी मुंबईत असतो आणि या चॅनलची सुरुवात 2016 मध्ये चॅनल चालू केलेलं, पण त्या
एवढं लक्ष दिला नव्हता. नंतर लॉकडाऊन नंतर मी व्हिडिओ अपलोड करायला लागलं आणि मग गावी येणं जाणं जरा जास्त चालू झालं, पण तेवढं पण जास्त होत नव्हतं. त्यामुळे या सर्व चॅनलची जबाबदारी बाबल्याकडे देऊन ठेवलेली होती. त्यामुळे कॅमेरा वगैरे त्याला दिलेला होता आणि त्यानंतर तो इथे व्हिडिओ शूट करून मग मला थांब जरा सांग, नाही तर तू सांगतं, तू सांग. हां, त्यानंतर तो इथे सगळे व्हिडिओ शूट करून मला पाठवत होता आणि अशी या चॅनलचा सगळा प्रवास चालू होता. तर या सगळ्या गोंधळात आधीचे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना सर्व आमचं नातीगोती सगळी माहिती होती. हा कोणाचा कोण नवीन, पण जे नवीन आले सबस्क्रायबर त्यांना कोणाला जास्त काय माहिती नव्हतं. त्यामुळे रोज कमेंट्सची बरसात असायची, हा कोण तो कोण. तर मी विनय घाडीवकर, माझं आडनाव चेंज आहे त्यामुळे परत ते पण एक सांगून ठेवतो. मी 4-5 वर्षापूर्वी आडनाव चेंज करून घेतलेलं, घाडीचं घाडीवकर केलं. कारण की आमच्या फॅमिली पूर्ण कुटुंबामध्ये काही लोकांची आडनाव घाडीवकर आहेत, काहींची घाडी आहेत. तर मला घाडीवकर हवं होतं म्हणून मी घाडीवकर केलं, बस एवढाच प्रश्न आहे. बाकी सगळं सेम आहे बस. बाकी ही सगळी माझ्या काकांची मुलं आहेत आणि ती सगळी गावी असतात आणि मी मुंबईत असतो. आणि यांची मुलं पण आज आली आहेत, ती पण अजून बघूया. तो छत्रीत आहे तो नंदन, पूनमचा मुलगा, आणि त्याच्या बाजूला आहे तो चैतन्य, पिंकीचा मुलगा. आणि ह्या काय गेला गो, दीपिका काय गेला. हां, अजून एक मुलगी आहे पिंकीची, ती आता मगाशी होती, आता गेली. होय, हे बघ यांचं बघ आहे. तर आजचा व्हिडिओ थोड्या वेळापूर्वी अपलोड झालेला आहे, तुम्ही बघितलं असेल एव्हा ना. हो दांबा, काय कळी लावता, कोण कळी लावता. अरे लाईव्ह मध्ये तरी कळी लावू नका बाबा. काय पुणग्या चाललं झालो तेवढ्या पुरतात थांबलेलं. लाईव्ह कधी चालू होता आणि संपता जातं कधी घराकडे. मग काय ऐकला, मग आता पुरा करून टाका आता, तेवढंच पाहिजे. आणि बाकी सगळीची बाकी सगळी तिथे पण तरवा काढायचंच काम चालू आहे. आणि तिथे लावणी चालू होती मगाशी, आता सगळं झालं आहे, आटोपलं आहे जवळपास काम. हे पुष्पा पुणग्याची गाडी आहे म्हणजे व्हिडिओची जान, काय शान आहे काहीतरी. गेली कमेंटवर. पुष्पा मेन पुष्पा गाडी घाल काहीतरी, आयचो गो तरी बोल गो. थांबली आहेत लोक, ती बघ 4 गाडी होऊन जाऊ दे. हे बघ किती जण. बाबूचे लग्न कधी झाले काय रे, लगीन झाला कधी बघ, बायकोक माहित आहे. हो 2021 का. नाही मी काय सांगितलं, माझे कोण मेंबर नाही बाबा कमेंट करणारे. आता ते करा कर. तो बघ तरहो काढता तो. हे बघा याचा खरा आवाज, हे बघा, हे बघा. नंदनला दाखवलं नंदनला, तो बघा. नंदन चैतन्य यांना सांभाळण्यासाठी हे इथे उभे आहेत गॉगल लावून. हा ते बघा. काय हो, कितवी खेप चाय नाही. चाय हा ती बघा, चाय ठेवला, हे ठेवल्या नाही पटकन खिशात. वतून देऊ बाई. मग काय पुणग्याचो मेनू काय त्यांका सगळ्यांना सांग. वडोपा बिडोपा बनवणारच की, वडोपा बनवणार तर सांग तरी तसा. मी जरा बसतो याच्यावर. काय चॅनल मध्ये उतरते. हे हसला पुष्पा हसला.
अरे होय होय ता महत्वाचा राहुला. होय होय हे थांब थांब थांब. हे बघ नवीन नशीब कमेंट दिली. होय पूनम आणि पुष्पा सख्या बहिणी मगाशी सांगितलं असेल सख्या जावा आहेत. त्यांचे मिस्टर एक थया पंकज गाडी आणि हे होय महादेव गाडी हे पण भाऊ भाऊ आहेत. त्यामुळे ते सख्या जावा सख्या बहिणी आहेत. आता हे बाबा एकदाच सांगितलंय मी. होय होय प्रत्येक व्हिडिओत ही कमेंट बाबा कोणाचे अरे प्रत्येक तुम्ही कमेंट का रिप्लाय देत नाही म्हणून केस पिकले या सांगा. तुमका सांगा पुणग्या तर फक्त कमेंट वाचूचा काम करता कधीच रिप्लाय नाही. कोण ही ना या हे बघ याने काय कमेंट दिलं पण त्याका रिप्लाय कधी नाहीत. पडलेलं झाला तू लाईव्ह मध्ये येईलच तू पडताना. तुका नाही समजा ए चिखलधुनी कधी ती नाही रे माका करूची या बाबा. कधी कधी थांब थांब ते सांगतात कधी त्यांच्यावर टायमिंग. काय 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 मोठ्यान बोला झाला मटणाचा इला. चिखलधुनीत मटण असता मग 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 भारी या. ए चिखलधुनी कधी सांग. अरे माका पुणग्याक लोळवूचा चिखलात म्हणून. काय पुणग्या काय चला अरे वा हे बघ सगळे दिसतात आता. अरे मी दिसतोय काय बघ आधी. होय होय तू दिसत तू पहिला नंबर कास. चला मित्रांनो आता थांबूया पाऊस पण पडतोय. अरे थांबूया काय त्यांना लावणी लावू सांग. ते का लास्ट टाइम सांगितलेलं लावणी लावची असतात तर बाबल्याक फोन करा. बाबल्याचा नंबर दिलेलो हा काय काय व्हिडिओ मध्ये आणि बऱ्याच जणांकडे हा नाही तर कमेंटवर सांगा. अजून आमची होत लावणी लावची 6 कोपरे किती 5-6 कोपरे झालेले आहेत बाकीचे बाकी आहेत अजून म्हणजे 4-5 दिवस जाणार अजून लावणी लावू. तर तेवढ्या वेळात कोणाक टाइम असत तर यावा. कोणाक कोणाक होय होय ती बघ ती बघ रान साफ करतात ना ती मग तुमचं काम कमी करतात. पण येताना आधार कार्डने 2 फोटो घेऊन येऊ. कशा हा प्रत्येकाने प्रत्येकाची कॉळ घेऊन या. एक जास्त कॉळ नाही आहेत. हा रेनकोटाचा काय एक उपयोग नाही. तिरवडा मेन तिरवडा ना. हा या बघा या एका तिरवडा म्हणतात या अशा टेबलला तिरवडा म्हणतात. नाही तर आम्ही आजूबाजूची सगळी एक एक उचलून आणता कमी पडले की. तसं तुम्ही करू नका तुम्ही. थांब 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 गो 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 कमेंट लिहा थांब कमेंट लिहा. पूनमचे लव्ह मॅरेज आहे का. पुणग्या पुणग्या बोल पुणग्या बोल पटाक्कन तुझ्या तू काय म्हणतं. अगो लातला दा अगो होय म्हणू सांग नाही. होय हो बोला हो होय ना. हा होय होय काय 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 अरेंज मॅरेज मला पिंक्याचा काय मग पुष्पाचा पण लव्ह मॅरेज हा. अरे वा वाटत नाही पुष्पा गप्पच आपण आज जाम. अरे हा बाबल्याचा लव्ह मॅरेज आता आपण सांगा पटाक म्हणजे आज बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं देऊन ठेव. मग लव्ह स्टोरी काय आहे बाबल्याची. बाबल्या मुंबईची बायको कशी काय भेटली ही. हा थांब हे एकान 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 कोणतरी
अरे अरे काय उकडो लावलेलो चोकडे काय दुधात काय नीट नीट जरा मराठ जरा एकदम पण ती भाषा नको नको तू थांब. दूध आणण्यासाठी ते आमच्या इकडे बाबूने उकडा लावला होता आईने. उकडा म्हणजे अरे लोकांका कळाक वया एका काय समजत नाही ना. म्हणजे दूध हा दूध देवता ये. हा असं सांगा. या दूध वर्षा दूध देव आपल्या मामीकडे इथलं ते वर्षा हा, दूध तेव्हा वगैरे बाबल्यान डोळं मारल्या म्हणून सांग तेव्हा बाबल्यान तर आपल्याकडे तिकडचा पण केले. तेव्हा असं काय नाही उठा हा पुढे पुढे बोल. पुढे मग ते झालं पुढे काय सांगायला नको त्यांना सगळं मग माहिती असतं ते. असं काय नाही रे बाबा मग तुझ्या भाषेत सांग. तुझ्या भाषेत सांग. हा तुझ्या भाषेत सांग चल. मग गपरव. बघ आता आधीच वर्षाकच विचार वर्षाकच थांब पाऊस इलो वर्षाक नको. आपण पुढच्या भागात आपण पुष्पाची लव्ह स्टोरी ऐकूया. आता नको आता पाऊस इलेलो हा तर आता आम्ही बाय बाय करतो. गजाने मारले असते हा पण पाऊस इलेलो हा मोबाईल भिजता यावेळी. अजून काय राहुला काय विचार त्यांका काय नाही याच्यामुळे तो हा अजून काय विचारायचं असेल तर कमेंट मध्ये विचारा. आई वडील विचारले त्यांनी. हा आता आई वडील ते दिसतच सगळ्या व्हिडिओ. नाही त्यांना ते माहिती नाही तेवढे सगळ्यांचे आई वडील कोण आहे. हा ते मागे आहेत ते या सगळ्यांचे पप्पा आई घराकडे असते. माझे आई पप्पा मुंबईत असतात. ते काय काय व्हिडिओ मध्ये दिसतात तुम्हाला. ते माहित आहे, मी ऐकलंय. काय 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 सगळ्यांचे पप्पा मगाशी. ह्या सगळ्यांचे तुम्ही बसले असं बघ आधी काय. बरोबर आहे का तुझं विनोद तर बरोबर आहे मग. सगळ्यांचे पप्पा. तेव्हा पळायचं गेलं हे पण ते काठी घेऊन इंग्लिश मध्ये कशाला आहे राहिले म्हणून यांना अपवायला म्हणून सांग. काय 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 ते काठी घेऊन कशाला राहिले त्यांना अपवायला मी पुढे पुढे जात नाही ना. हे बघ छत्रीत बघ कसे बसलेत सगळे. अरे पोवाडू घेते तो पोवाडा होता नको आता जाम टाइम झालो पोवाड्याक नंतर. पुंजीची पाता लागते वाईट लाईव्ह चला मी चालले तुझा लाईव्ह ठेव. आता ठेवतो. बाय बाय आज ॲक्च्युली गोप्रोने करायचं होतं लाईव्ह पण एक तास जवळपास प्रयत्न केला पण काय झालं नाही म्हणून शेवटी फोनवरूनच करायला घेतलं कारण की पाऊस यायचं वेळ झालेली. आता पाऊस पडायलाच लागला आहे. आता पुन्हा कधी लाईव्ह येऊ बघूया पुन्हा कधी कारण की तुम्हाला सांगायचं होतं लाईव्ह कधी येणार आहे ते पण तसं पॉसिबल नाही झालं. इथे पावसावर सगळं डिपेंड असतं लाईव्ह कधी यायचं ते त्यामुळे एकदम एक्झॅक्ट टाईम तुम्हाला देऊ शकत नाही लाईव्ह कधी येणार त्याचा. पाऊस नसतानाच लाईव्ह यावं लागतं कारण की ते पाऊस आता 5 मिनटं पडतो 10 मिनटं पडत नाही असं काहीतरी चालू असतं सारखं. चला आता बाय बाय.